नीलाच निवासाय नित्याय परमात्मने बलभद्र जय जगन्नाथ आहे जय जगन्नाथ आहे निवासीय प्रिया भोजन समुदायी मी जय जगन्नाथ जय श्री जगन्नाथ जय जगन्नाथ नीलाचल निवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्रा जगन्नाथाय ते नमः आहे निवासाय आहे नीलशैल प्रबल मत्त वारण मोआर तो नलिनी बनकुकर दलन आहे नीलशैल गजराज चिंता कला ठाई घोर जलेण चक्र पेशी नक्रनाशी उधारिल आपण आहे नीलशैल हरिघोर बने मृगुणी को पड़ीथिला कसण केते बड़ विपत्तिरु करियछ तारण आहे नीलशैल रावणर भाई विभीषण गला शरण शरण संभाळी तांकु लंके कल राजन आहे नीलशैल हरि प्रह्लाद पिता से जे बड़ दुष्ट दारुण स्तंभरु हारी ताकु विदारिल तत्क्षण आहे नीलशैल कहे साल बेगहीन जाति रे मुझवन हरि जाति रे मुझवन श्रीरंगा चरण तले करुअछि जणाण आहे नीलशैल आहे नीलशैल।